संपर्कात असणारा, ओळख ठेवणारा आपला हक्काचा माणूस श्री संदीपदादा गावडे आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा। वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक सरपंच सागर ढोकरे, उपसरपंच विजय गवस गेळे, सरपंच स्नेहल कासले, उपसरपंच संदीप पाटील फणसवडे, सरपंच तारामती नाईक, उपसरपंच मनस्वी सावंत ओवळीये, सरपंच प्रकाश दळवी, उपसरपंच विनायक दळवी विलवडे, सरपंच साधना शेट्ये, सदस्य कृष्णा गवस कोणशी, सरपंच रुपेश सावंत, उपसरपंच धोंडीराम जंगले दाणोली, सरपंच सुरेश शेटवे, माजी सरपंच गुलाबराव गावडे चौकुळ, उपसरपंच सदाशिव नार्वेकर आंबोली, सरपंच समीर परब, उपसरपंच अर्जुन परब भालावल। शुभेच्छुक राजे शिवाजी प्रतिष्ठान कामतवाडी आंबोली, उल्हास गावडे, गुणाजी गावडे, भिवा गावडे, योगेश गावडे, तुकाराम गावडे, बाळू सावंत, अनमोल सावंत, शंकर सावंत, हर्षद गावडे, वैभव गावडे, दिलीप गावडे, शुभम गावडे, संतोष सावंत, संदेश राणे, चेतन गावडे, देवेंद्र गावडे, सुनील गावडे, सचिन गावडे, निवृत्ती गावडे, देवा गावडे, कुणाल गावडे, बाळकृष्ण गावडे। शुभेच्छुक गेळे ग्रामस्थ मंडळ गेळे, श्री विजय पुंडलिक गवस अध्यक्ष, नारायण मनोहर लाड सचिव, सुरेश आबा गावडे खजिनदार, आनंद वसंत गावडे माजी अध्यक्ष। शुभेच्छुक भाजपा बूथ कमिटी गेळे, राजेंद्र लक्ष्मण गावडे बूथ अध्यक्ष, गोपाळ फटू परब, सतीश गवस, बाबूराव बाबाजी गवस, विश्वनाथ मालू दळवी, प्रकाश महादेव लाड, अंकुश रामचंद्र गवस, अंकुश नारायण कदम, जगदीश गंगाराम ढोकरे, समीर लक्ष्मण बंड, तुषार नंदकिशोर बंड, रंजन राजेश गावडे, प्रवीण विश्राम गावडे, नंदकिशोर पांडुरंग गवस, शंकर दत्ताराम नार्वेकर, प्रज्ञा बाबूराव गवस, गौतमी गुरुदास गावडे। शुभेच्छुक गेळे ग्रामपंचायत सागर प्रकाश ढोकरे सरपंच, विजय बाबाजी गवस उपसरपंच, गुरुदास सीताराम गावडे सदस्य, भगवान कृष्णा कदम सदस्य, वैष्णवी विठ्ठल सावंत सदस्य, सुनैना महेश गावडे सदस्य, संध्या गजानन गवस सदस्य, रीना भगवान गवस सदस्य। शुभेच्छुक नवयुवक तरुण मंडळ मराठीवाडी, गजानन गोविंद गावडे अध्यक्ष, दशरथ सखाराम गावडे कार्याध्यक्ष, ज्ञानेश्वर पांडुरंग गावडे सेक्रेटरी, लाडू महादेव गावडे खजिनदार, विनायक रामकृष्ण गावडे उपाध्यक्ष, दशरथ खेमा गावडे उपसेक्रेटरी, संतोष नागेश गावडे सहसेक्रेटरी, संतोष तुकाराम गावडे उपखजिनदार, नामदेव तुकाराम गावडे, अजय आत्माराम गावडे, लवू रामा पाटकर, प्रसाद पांडुरंग गावडे। शुभेच्छुक भाजपा परिवार केसरी फणसवडे। शुभेच्छुक माजी सैनिक आंबोली अनिल भिवा नाटलेकर। शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी परिवार सावंतवाडी।